रे ग ए नु रे समंदर जैसो हे अपरंपार नाद सागर समंदर जैसो हे अपरंपार नाद सागर समंदर जैसो हे पार न पायो सुर नर मुनि जन पार न पायो सुर नर मुनि जन साधत सब गुणी जन समंदर जैसो हे अपरंपार नाद सागर समंदर जैसो हे जैसो जैसो अपरंपार समंदर जैसो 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 अपरंपार समंदर जैसो जैसो समंदर जैसो हे अपरंपार नाद सागर समंदर जैसो हे पम गम దని గని నిద పమ గద పమ గరి గమ మమ దద మద నిద పమ గమ రి గ ని రి గమ ద నిద పమ గరి ని రి గమ ద గరి ద నిద పమ ద ని రి ద రి ద నిద పమ ద నిద పమ సమందర జైసో హే పమ గమ ద ని గని నిద పమ గమ పద గద ద పమ గరి గ గ గమ మమ మద ద ద నిద పమ గరి గమ ద ని రి దని రి రి దని ద పమ గమ ద దని ద పమ గమ దని మ దని ద పమ గ ద పమ గరి గ పమ గరి మ గరి समंदर जैसो हे अपरंपार नाद सागर समंदर जैसो हे समंदर जैसो
कलह कमीड तान साध गम कलह कमीड तान साध सप्त सूर तीन ग्राम मान सप्त सूर तीन ग्राम मान लय ताल लघु गुरु प्रमाण मूर्छन सुध ज्ञान होत गुरु के ध्यान ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद प्रथम प्रथम जान ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद ओंकार नाद प्रथम जान ओंकार नाद प्रथम जान प्रथम जान प्रथम जान दारे दारे दानी धीर धीर तदानी दारे दारे दानी धीर धीर तदानी दारे दारे दानी धीर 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 तदानी धीर धीर तदानी धीर धीर तदानी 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 धीर धीर तदानी दारे दारे दानी धीर धीर तदानी दारे दारे दानी तान तदारे दारे दीप तन देरे ना तान तदारे दारे दीप तन देरे ना नितारे दारे दानी नितारे दारे दानी नितारे दारे दानी दे दे तदानी दे दे तदानी दे दे तदानी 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 दे दे तदानी दारे दारे दानी दे दे तदानी दारे दारे दानी दे दे तदानी दारे दारे दा दारे दारे दा दारे दारे दानी नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये म्युझिक कहाण्या या पॉडकास्टसाठी डॉक्टर अतींद्र सरवडीकर यांना आपण विशेष आमंत्रित केलेलं आहे. मी यांना वगैरे असं म्हणणार नाही, मी अतींद्रला आज इथे आपल्याकडे बोलवलेलं आहे. आणि आत्ताच्या त्याच्या इतक्या सुंदर 3 रचना आपण आत्ता ऐकल्या. तर अतींद्र, सगळ्यात पहिल्यांदा तुझं मनापासून स्वागत. खूप खूप धन्यवाद. आणि मला हे समजून घ्यायचं आहे की ह्या सुरुवातीच्या ज्या रचना होत्या त्या कोणाच्या आहेत? या तिन्ही माझ्याच होत्या, बंदिशी क्या बात माझ्याच है. रचना होत्या. त्यातली पहिली जी होती समंदर जैसोही, ती 9.5 मात्रेच्या सुनंद तालामध्ये होती क्या केलेली. बात है. आणि त्यानंतर 3 तालातली बंदिश ओमकार नाद. आणि त्यात तुम्ही पाहिलं असेल की त्यातले जे शब्द होते की गमक लहे कमिंड, तर त्याप्रमाणे त्याची चाल होती की त्या गमक शब्दाला गमक होतं, मिंडला मिंड होती, आणि शेवटी तराणा एक आडा चौथलात असं होतं. क्या बात आहे. आणि म्हणजे ह्याच्यात मला अजून, म्हणजे मी तुला इथे जरा कट करून बोलावंसं वाटतंय म्हणून की ह्या तिन्ही पण रचना म्हणजे एक
आपण दोघंही जण परफॉर्मर आहोत, बरोबर, हां. स्टेजवरती हो, नेहमी हो. गाणं बजावणं हो, हो. करणारे आहोत. तर नेहमी आपण असा विचार करतो की 3 वेगवेगळ्या तालातलं बरोबर, आणि बरोबर. एकाच रागातलं, बरोबर, बरोबर, है ना? बरोबर, तर बरोबर. ती व्हरायटी मिळते, खरंच आहे, है ना? आणि खरंच ती आहे. ऐकायला मिळाल्यामुळे मला इतकं छान. आणि तू यमनच निवडलायस. हो, यमन सदा मी तेच म्हणणार होतो की यमन हा एक सदाबहार राग आहे की म्हणजे आपल्या सगळ्यांनाच यमन गायचं म्हणजे कम्फर्ट सगळ्यांना अगदी, अगदी, अगदी. त्यामुळे असे प्रयोग की म्हणजे 9:30 मात्रा किंवा असं काही करायचं झालं तर यमन सारखा राग आणखीन छान पडतो, सोपा बरोबर आहे, पडतो. बरोबर आहे. म्हणजे एक तरी बाजू आपल्या ओळखीची हो, असते चांगली. खरंच आहे, खरंच क्या आहे. बात आहे. आणि त्या हिशोबाने मला त्या तुझ्या तिन्ही पण रचना इतक्या आवडल्या की जबरदस्त. म्हणजे आता असं मला असं वाटतंय की आपल्या या हॉलमध्ये तुझी परत एक मैफिल ऑर्गनाईज जरूर, करावी आणि जरूर, तिथे नक्की अगदी. ऐकावं, असा मला अगदी, मोह अगदी. आवरत नाही आता. अगदी जरूर. तर मला ह्याच वरनं तुला असं विचारायचं आहे की तुझं संगीताकडे कसं, म्हणजे शिरकाव कसा झाला? म्हणजे घरात गाण्याचं वातावरण होतं की काय होतं? खरं तर घरामध्ये थोडं वातावरण होतं संगीताचं, कारण माझी आई वृंदा सरवडीकर ही सोलापूरच्या, मी मूळचा सोलापूरचा, आहा, तर बर. तिथल्या सिद्धेश्वर प्रशालेमध्ये ती संगीत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. बर. आणि मग तिचे काही क्लास वगैरेही चालू असायचे, तर त्यामुळे लहानपणीपासून कानावर गाणं पडायचं. अच्छा. आणि त्यामुळे आपसूक गाणं म्हणायला लागलो की म्हणजे आपण गाणं म्हणतो म्हणजे काही वेगळं करतो असं वाटायचंच नाही, की म्हणजे आपण जसं खेळतो किंवा अभ्यास करतो तसंच आपण गाणंही म्हणतो असं वाटायला लागलं. आणि मग करता करता शिकत राहिलो, आणखीन गोष्टी कळत गेल्या. मग सोलापुरात असतानाच दत्तूसिंह गैरवार म्हणून होते, त्यांच्याकडेही थोडं मी शिकलो. आणि मग त्यानंतर मग जेव्हा मी 10वी 11वीत आलो तेव्हा असं कुठेतरी आतून वाटायला लागलं की आपण हेच करायला पाहिजे. असं एक जे म्हणतात ना, नजर आली म्हणतात आपल्याला, की गाणं ऐकायची खूप आवड पहिल्यांदा तर लागली, की म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलाकारांचं शोधायचं आणि ऐकायचं आणि प्रत्यक्ष मैफली ऐकायच्या, अशी एक आवडच म्हणजे सपाटच लागला होता तेव्हा तो करायचा. आणि मग ते करता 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 मग हळूहळू एका ठराविक पद्धतीचं गाणं आवडायला लागलं. अच्छा. आणि मग त्यातून मग प्रभाताईंकडे पुढे शिकायला लागलो. अच्छा. पण मग तू 10वी 11वी पर्यंत सोलापुरातच होतास. हो, आणि मग बरोबर, त्याच्यानंतर तू लगेचच मुंबईला आलास? हो. कसं झालं होतं की मी 10वी नंतर मला मार्क जरा बरे मिळाले म्हणून मग मी सायन्सला गेलो. आणि सायन्सला गेलो खरं माझ्या मित्रांबरोबर सगळ्यांबरोबर, पण मला हळूहळू थोडं असं जाणवायला लागलं की आपण आहोत तिथे पण हे काही फार आपल्याला आवडत नाही आहे, की म्हणजे इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, म्हणजे ते क्षेत्र, अर्थात प्रत्येक क्षेत्र आपल्या जागी मोठंच असतं, बरोबर आहे. पण म्हणजे माझी आवड म्हणा किंवा माझी इंटरेस्ट एरिया म्हणा तो नाहीये हे मला तिथे गेल्यानंतर कळायला लागलं. आणि मग मी हळूहळू घरच्यांनाही माझ्या सांगितलं की मला गाणंच चांगलं कोणाकडे तरी शिकायचं आहे आणि मी कुठे अशा प्रोफेशनमध्ये इंजिनिअरिंग किंवा मेडिकल असं कुठे जाण्यापेक्षा मी गाणंच चांगलं शिकतो आणि इकडे मी जातो. मग मी BSc ला गेलो. आणि त्याच सुमाराला मी तुम्हाला म्हटलं तसं की एका ठराविक पद्धतीचं गाणं आवडायला लागलं होतं, ते होतं किराणा घराण्याचं गाणं, की म्हणजे त्याच्यातलं सरगम किंवा त्यातला भावपक्ष किंवा तयारी हे सगळं खूप आवडायला लागलं होतं. ते लोक ठुमरीही गातात, बाकीचे गाणे प्रकारही गातात, तर हे जे त्यांचं मल्टीटास्किंग आहे हे पण मला आवडायला लागलं होतं सगळ्यांचं. आणि मग ते करता करता मग प्रभाताईंकडे शिकायला लागलो. आणि मी BSc 3 वर्ष सोलापुरातच होतो, तर ती 3 वर्ष मग मी जाऊन येऊन शिकायचो प्रभाताईंकडे. सोलापूर मुंबईला यायचं, शनि रविवारी शिकायचं, परत जायचं किंवा सुट्टीमध्ये मग परत शिकायचं, परत असं करायला लागलो. आणि मग त्यानंतर 2007 साली ग्रॅज्युएशन मी पूर्ण केलं सोलापुरात. आणि मग 2007 साली MA संगीतात करायला म्हणून मी मुंबईत आलो. वा. असा माझा प्रवास म्हणजे अशी तुझी प्रभाताईंकडची पण एंट्री अशी झाली. बरोबर बरोबर बरोबर. आणि त्यांच्याकडचं शिकण्याचं म्हणजे की आमचं तसं कोणी मुंबईमध्ये नाही आणि माहीत नाही काही, असं सगळं होतं. मग तरी एके दिवशी धाडस करून आलो मुंबईमध्ये. भाऊ माझ्या सोबत होता माझ्या, आम्ही दोघे जण आलो. आणि येऊन त्या एका महोत्सवामध्ये येणार आहेत असं कळलं होतं. बरं. आणि मग कळलं होतं, मग तिथे जाऊन, लहान होतो, 11वीतच होतो, तर मग असं घुसून आतमध्ये गेलो. त्यांच्याभोवती सिक्युरिटी वगैरे होती. आतमध्ये गेलो आणि जाऊन त्यांना सांगितलं की मी सोलापूरहून आलो आहे आणि तुमच्याकडे मला शिकायचंय. तर त्याने एक असा नंबर लिहून दिला कागदावर आणि सांगितलं या नंबरवर फोन करू द्या मला. अच्छा. आणि मग फोन केला त्यांना, मग म्हणाले ये घरी. मग त्यांच्याकडे गेलो. मग त्यांनी पहिल्यांदा गाणं ऐकलं, त्यामुळे ऐकावं मला. आणि मग ते जे काही येत होतं तेव्हा ते त्यांना ऐकवलं. मग ऐकवल्यावर म्हणालं आवाज चांगला आहे, पण मी सांगते तसं करायला पाहिजे तयारी, तर मग मी शिकवेन असं म्हणायला. मग
तयारी होतीच शिकायची अर्थात. मग शिकायला लागलो. पण मग सुरुवातीला मी म्हटलं तसं की सोलापूर येऊन जाऊन शिकायचं आणि सगळं म्हणजे ते अवघड होतं त्यावेळेला सगळं करणं, की म्हणजे मग ट्रेनमध्ये कुठेही तिकीट मिळायचं नाही मिळायचं, कुठेही बसून यायचं, शिकायचं, जायचं, असं ते पण ती पण एक मजा असते ना. बरोबर बरोबर. की सगळंच असं रोजी आयुष्यात असू शकत नाही. खरंच आहे की सगळंच गुलाबी आणि सगळं काही तुला असं प्लेटमध्ये छान झालं. असं म्हणजे त्यातून फायदा असा झाला की मी सोलापूरहून त्यांच्याकडे शिकायचं होतं, त्यामुळे मग मला त्यांच्या घरीच राहायला मिळायचं, मला आणखी जास्त शिकायला मिळायचं, सहवास जास्त मिळाला आणि इतर शिष्यांनाही त्या जसं जे शिकवतात ते पण मला मिळायचं, म्हणजे तेही ऐकायला मला जास्त मिळायचं असं व्हायचं. म्हणजे बाकी लोक एखाद तास शिकून जायचे किंवा कोणी बाहेर गावून शिक, पण माझं तसं नव्हतं, मी तिथेच असायचं, त्यामुळे मला सगळ्याच एक्सपोजर मिळाला. क्या बात आहे. बरं मग मला सांग की मग तू मास्टर्स इथे केलंस पुणे मुंबई विद्यापीठामध्ये, मग मास्टर्सच्या नंतर परत तुला काही पुढे करावंसं वाटलं? हो, म्हणजे करायचं होतंच पहिल्यापासून. MA करत असताना मला सुवर्णपदक मिळालं होतं, पहिला आलो होतो मी. आणि मग ते करत असतानाच मी ठरवलं होतं की आपल्याला पुढे डॉक्टरेट करायचं आहे, PhD करायचं आहे. पण गंमत अशी होती की मुंबई विद्यापीठामध्ये संगीतात PhD करायची व्यवस्था त्यावेळेला नव्हती. अच्छा. हां, म्हणजे बाकीच्या विषयांचं होतंच पण संगीतासाठी नव्हतं. बरं. मग त्यावेळेला ते संगीतासाठी सुरू व्हावं म्हणून मी खूप खटपट केली. बरं. खटपट केली म्हणजे अनेक पत्र लिहिली, पत्रव्यवहार केले, कुलपतींना पत्र लिहिली, मंत्र्यांना पत्र लिहिली, भेटलो जाऊन की मुंबईसारखं इतकं मोठं विद्यापीठ राजधानीच्या गावातलं आहे आणि इथे PhDची सोय नाही आहे, तर तुम्ही ती करून द्या. आणि असं मग खूप प्रयत्न केले आणि ते प्रयत्न केल्यानंतर ते सुरू झालं, PhDचा विभाग जो आहे तो. आणि मग डॉक्टरेट केली आणि म्हणजे सांगायला आनंद होतो की मुंबई विद्यापीठानं प्रदान केलेली संगीत विषयातली पहिली डॉक्टरेट मला मिळाली. क्या बात आहे. वा वा वा. मला असं वाटतं आज इतके वर्षानंतर तुला एकत्र भरपूर शुभेच्छा देऊन टाकते की पहिला आला आणि तू आता विनयाने म्हणालास की मला 10वीत जरा बरे मार्क मिळाले, पण ते भरपूरच असले पाहिजेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या शुभेच्छा तुला आज एक रकमी देऊन टाकल्या आहेत. बरं, मग PhDला तुझा काय विषय होता? हां, तर आता PhDच्या वेळेला मी जेव्हा रिसर्च करायचं ठरवलं की PhDचा रिसर्च एक विषय निवडून करायचा असतो, तर मग मी त्यावेळेला असं ठरवलं की आपण जे गाणं शिकतो, की म्हणजे मला नेहमी असं वाटतं आणि गुरुजनांनी सांगितलं की आपण जे काम करतो म्हणजे लेखन असो किंवा संशोधन, ते आपल्या प्रॅक्टिकलशी संबंधित पाहिजे. की म्हणजे एकदमच आपण वेगळा विषय कोणता की ज्याचा काहीच संबंध नाही प्रॅक्टिकलशी, तर ज्यांना परफॉर्मन्समध्ये जायचं त्यांनी शक्यतो असं करू नये असं मला वाटतं. तर म्हणून मग मी किराणा घराण्यातले बदलते प्रवाह आणि त्यांचा विश्लेषणात्मक अभ्यास असा विषय घेतला होता. की म्हणजे काय की म्हणजे आज आपण बघतो की अनेक घराणी संगीतातली आहेत आणि आपण अनेक पुस्तकातही पाहतो की आजही उल्लेख मिळतात की आमकं घराणं म्हणजे असा आवाज, आमकं घराणं म्हणजे असा तार आणि असे राग. पण तसं नाहीये, प्रत्येक घराणं हे बदलत आलंय. की म्हणजे आता किराणा घराणं जरी तुम्ही पाहिलात की भीमसेनजींपासून अब्दुल करीम खानापासून भीमसेनजी आहेत किंवा आता प्रभाताई आहेत किंवा माणिक वर्मा, कोणी कलाकार आहेत, तर प्रत्येकाच्या गाण्याचं आपलं आपलं एक वैशिष्ट्य आहे आणि गाणं बदलत येतं घराण्याचं, कोणतंही घराणं असो. तर त्याचा जो अभ्यास आहे किराणा घराण्या संदर्भात, तर तो मी केला. तर त्यामुळे मला या घराण्याच्या कलाकारांचं खूप गाणं ऐकायला मिळालं आणि म्हणजे त्यांचे रेकॉर्डिंग्स म्हणजे भीमसेनींच्या वगैरे, तर ह्याचे रेकॉर्ड म्हणजे अक्षरशः माझ्या 200-300 पानाच्या वह्या भरल्या नोटेशन्स करून. अरे बापरे. इतकं मी ते ऐकलं म्हणजे सतत सगळ्या या गोष्टी ज्या आहेत त्या, आणि बेसिकली म्हणजे समजून घेतलं की म्हणजे काय असतं की खूप वेळेला संगीताच्या बाबतीत ना खूप अशी प्रतिमा देऊन वगैरे असं बोललं जातं की म्हणजे ह्यांचं गाणं ऐकलं तर एकदम काय म्हणतात त्याला ढग गडगडले किंवा वीणा चमचमल्या अशी वर्णनं आपल्याला मिळतात. पण म्हणजे आता भीमसेन जोशींची तान चांगली होती म्हणजे एक्झॅक्ट त्यांचं काय होतं, त्याचं एक्झॅक्टली रसग्रहण कसं करायला. बरोबर नाही, आणि विश्लेषण म्हणजे तानाचा काय त्याचा पॅटर्न होता की तो गायल्यामुळे ती तान तशी वाटत होती. बरोबर आहे, आलं ना लक्षात. किंवा म्हणजे आता आवाजाचा लगाव आहे की एखाद्याचा जर आवाजाचा लगाव मधुर असेल तर म्हणजे तो अभ्यास की म्हणजे एखाद्याचा इंटरव्ह्यू की म्हणजे तुम्ही काय करता म्हणून तसं वाटतं की म्हणजे तुम्ही आवाज घडवताना काही वेगळं केलं होतं का, किंवा तुम्हाला शिकवताना तुमच्या गुरूंनी काही वेगळं शिकवलं का, की हा जो त्याचा सायंटिफिक अनालिसिस आहे तर तो होणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि या अँगलमध्ये तो मी रिसर्च केला आणि तो थिसिस मी सबमिट केला होता आणि त्याच्यावर आधारित ते पुस्तकही मी किराणा घराणे परंपरा आणि प्रवाह या नावाने मी
पुस्तकही त्याचं पब्लिश केलं होतं, संस्कार प्रकाशनकडनं झालं. बरं. आणि ते पुस्तक पण म्हणजे आता मला असं विचारावं असं वाटतंय सगळ्या रसिकांच्यासाठी पण, बरोबर की समजा जर हे पुस्तक तुझं घ्यायचं झालं तर आपल्याला कुठे अवेलेबल असणार आहे? हे बहुतेक सगळ्या स्टोअर्समध्ये मिळतं अवेलेबल, आणि ऑनलाईन तुम्हाला मिळू शकतं. तेच मी तुला विचारणार, सध्या आपण इतके आळशी झालेलो आहोत, दुकानात बघण्यापेक्षा हे जे आपलं एक हातातलं यंत्रण आहे त्याच्यावर उपलब्ध आहे फोनवरती. क्या बात. आणि त्याचे इंग्लिश ट्रान्सलेशन्स पण आता येत आहेत लवकरच त्या पुस्तकाची. सध्या ते मराठीत अवेलेबल आहे. इंग्लिश ट्रान्सलेशन एखाद्या महिन्याच्या अवधीमध्ये तुमच्या समोर. पण मग तुला ऑडिओ बुक त्याचं करावंसं नाही वाटत? हो करायचंय. मग ये आपल्या स्टुडिओत आपण लवकरच त्याचं ऑडिओ बुक करूया. जरूर. कारण काय, ही काळाची गरज आहे. जो अभ्यास तू आता म्हणालास ना, की जो आपण केलेला आहे, की काळानुरूप संगीत बदलतं, तर त्याप्रमाणे आपली पण ही मला असं वाटतं जबाबदारी आहे की पुढच्या लोकांच्या पर्यंत तुझा जो हा अभ्यास आहे. बरोबर. आणि आता ऑडिओ बुक हा त्याचा सगळ्यात सोपा मार्ग झाला आहे. बरोबर. आणि आणखीन एक बरं का, त्या पुस्तकाबरोबर मी एक ऑडिओ सीडी पण दिली होती. आणि त्या ऑडिओ सीडी मध्ये पंडित फिरोज दस्तूर यांच्या बंदिशी त्याच्यात दिल्या होत्या. आणि ते देण्यामागे कारण असं होतं की तसं पाहायला गेलं तर मी काही दस्तूरजींचा तसा शिष्य नव्हे, मी चाहता नक्कीच आहे पण शिष्य नव्हे. पण माझ्या असं लक्षात आलं हा अभ्यास करताना की दस्तूरजींनी अनेक बंदिशी केल्या होत्या, पण त्या बंदिशींचं कोणतंही डॉक्युमेंटेशन झालं नाही. म्हणजे त्यांच्या आवाजातल्या सुद्धा त्या सगळ्या उपलब्ध नव्हत्या, म्हणजे त्यावेळेला तरी उपलब्ध नव्हत्या. आज कदाचित असू शकतील, त्यावेळेला तरी नव्हत्या. तर मग मी त्यांच्या शिष्यांकडे जाऊन, त्यांच्या शिष्या उषा देशपांडे त्यांच्याकडे जाऊन वगैरे मी त्या गोळा केल्या आणि मग त्या पब्लिश, म्हणजे एका सीडीत करून मी त्या पब्लिश केल्या. की म्हणजे मला वाटलं की या गायकाने इतकं काम केलंय तर ते कुठेतरी समोर आलं पाहिजे असं मला वाटलं, आणि म्हणून मग ते मी पब्लिश केलं होतं. क्या बात आहे. मला एक आठवण आता त्याच्यावरनं झाली की दस्तूर काका माझ्या वडिलांचे फार चांगले जवळचे, म्हणजे माझे वडील त्यांचे फार मोठे भक्त होते. बरोबर. आणि व्यक्ती म्हणून त्या दोघांची मैत्री जी होती ती इतकी कमाल होती की आम्हाला ती त्यांची मैत्री पण बघायला पण फार छान वाटायचं. तर एकदा दस्तूर काका घरी आलेले असताना छान असं म्हणाले, चला रे आम्ही काहीतरी बिहागचा रियाज करत होतो, चला रे म्हणे मुलांनो तुम्हाला बिहागची एक मस्त बंदिश शिकवतो. आणि त्यांनी एक इतकी सुंदर बंदिश त्याच्यात शिकवली होती की बहुतेक तुझ्या पुस्तकात नक्कीच असेल. सा ग म प नि सा नि प ग म ग ए जानू मैं सब जानू चतुराई छेड करत हो करत धिटाई ए जानू. या बंदिशीतला म्हणला ना तो ए जा, ते इतकं सुंदर म्हणाले की ते जाता जाता आपण कसं असतं ना टपली मारतो एखाद्याला, तसं ते ए जानू मैं सब. इतकी सुंदर रचना त्यांची आहे. बरोबर. नाही तेच, त्यांच्या अशा अनेक चांगल्या बंदिशी आहेत, पण मी म्हटलं तसं की त्याचं कुठेही डॉक्युमेंटेशन नाही, त्यांच्या आवाजातही ते रेकॉर्डिंग नाहीत. आणि त्यांच्या शिष्यांनी पण म्हणजे त्यावेळेला कुठे असं युट्यूबवर वगैरे टाकलेलं नव्हतं ते. तर म्हणलं मग या गायकाने इतकं काम केलंय तर ते कुठेतरी त्याचं डॉक्युमेंटेशन कुठेतरी आलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी त्या पुस्तकाबरोबर ती सीडी पण एक दिली होती. क्या बात आहे. आणि मला आणखीन पुढे असं तुला विचारावं असं वाटतंय की म्हणजे असं मी ऐकलं बऱ्याच जणांच्याकडून त्याच्याबद्दल तुझं फार कौतुक ऐकलं, ते होतं तुझ्या रचना, की तू क्लासिकलच्या बंदिशी पण केलेल्या आहेस. तर त्याबद्दल जरा तू आम्हाला सांग ना. बरोबर. तर मला असं वाटतं की आपल्याकडे पारंपरिक बंदिशींचा खजिना आहे आणि आपल्याकडे अनेक मोठे कंपोजर होऊन गेले, त्या बंदिशी आपल्याकडे आहेतच. पण त्याशिवाय मला असं वाटतं की जो कलाकार असतो आणि जो कलेबद्दल विचार करतो त्याचं स्वतःचं काहीतरी म्हणणं असतं. अगदी बरोबर आहे की कोणती बंदिश कशी आपण मांडावी किंवा कोणत्या रागाचं स्वरूप कसं आहे हे प्रत्येक कलाकाराला आपल्या रियाजातून काहीतरी उमगत असतं. बरोबर आहे. आणि ते जे उमगलेलं असतं तर ते त्या बंदिशीतून समोर येतं असं मला वाटतं. आणि दुसरं असंही की मला ना कवितांची फार आवड आहे, की म्हणजे चांगल्या चांगल्या कवींच्या कविता वाचायच्या, मराठी, हिंदी, उर्दू वाचायच्या, आणि खूप आवड आहे. मी स्वतः सुद्धा काही लिहिलेल्या आहेत आणि त्याही म्हणजे कुठे इकडे तिकडे होत असतात, येत असतात सगळीकडे. तर मला ती पण आवड असल्यामुळे राग जे आपण शिकतो आपल्या गुरुजनांकडून त्या रागांमध्ये जेव्हा माझ्या कविता यायला लागल्या, म्हणजे संवाद साधायला लागला त्याच्याशी, तेव्हा एक वेगळंच रसायन काहीतरी बनायला लागलं असं मला वाटतं. आणि मी म्हटलं तसं की आणखीन कधी कधी असं असतं की आपल्याला एखादा प्रसंग आपल्या मनात राहतो किंवा एखादी घटना आपल्या मनात राहते आणि ती कुठेतरी त्याच्यामध्ये व्यक्त होते, असंही होतं. आणि दुसरं म्हणजे कधी आपण रियाज करत असताना कधीतरी रागाच्या काहीतरी जागा आपल्याला सापडतात आणि त्या जागा आपल्याला खूप आवडतात आणि मग त्याही कुठेतरी बंदिशींमध्ये ठेवल्या जातात. बरोबर. तर अशा ह्यानी पण होतात. आणि काही प्रसंगानुरूप पण काही गोष्टी ज्या होतात की जसं
फॉर एक्झाम्पल एकदा मुंबई विद्यापीठामध्ये डॉक्टर आंबेडकरजींचा काहीतरी जयंती सप्ताह सुरू होता आणि मला त्यांनी एकदा तिथे बोलवलं या तुम्ही म्हणून. आणि मग ते तिथले जे आयोजक होते ते मला म्हणले की तुम्ही काहीतरी गा ना. तर मग त्यावेळेला मला काही म्हणजे त्यांच्यावरचं गीत असं मला येत नव्हतं आणि मला असं वाटलं की मी शास्त्रीय संगीताचा कलाकार आहे, तर मला माझ्या प्रांतामध्ये काहीतरी सांगता आलं पाहिजे. बरोबर आहे. तर मग त्यांचे जे विचार आहेत आंबेडकरांचे त्याच्यावर दरिद्र दुःख भंजन ज्ञानन असं मी एक बंदिश त्याच्यावर केली होती की म्हणजे त्यांनी जे म्हणलं होतं जरा गुणगुणून दाखव की लक्षात असेल तर. दरिद्र दुःख भंजन ज्ञानन दरिद्र दुःख भंजन ज्ञानन करत काज हरत ताप होत सुख कर जीवन सबन मंगल दरिद्र दुःख भंजन ज्ञानन असं ते केलं होतं की म्हणजे ज्ञानामुळे तुमचं आयुष्य चांगलं होईल असं जे त्यांनी म्हटलं होतं ते विचार त्याच्यामध्ये आले. आणि त्याच्याशिवाय आणखीन म्हणजे की पंढरीचा पांडुरंग हे आपल्या महाराष्ट्राचं दैवत, पण त्याच्यावर एकही बंदिश नाही आहे. अभंग अनेक आहेत, भक्तिगीतं अनेक आहेत किंवा कृष्णावरच्या बंदिशी आहेत, पण पांडुरंगावर अशी नाही आहे. तर त्याच्यावर पण एक जी श्याम कल्याणमध्ये केली होती की करना फूल मकरकार गले सोहे तुलसी हार कमल नयन भाल तिलक करकटीधर अति कृपाल ठाडो जुग जुग भक्तन काज करन फूल मकरकार. क्या बात आहे. असं पण त्याच्यावर केलं होतं की पांडुरंगावरती. किती सुंदर आहे. म्हणजे जेव्हा तू आता म्हणालास ना की खरंच कृष्ण आपल्या प्रत्येकच बंदिशीमध्ये असतात. बरोबर ना, म्हणजे दिवस रात्र आपण रियाज करताना श्रीकृष्ण आपल्यामध्ये असतो. खरंच आहे. पण जे तू आता विचार मांडलास तेव्हा मला खरंच जाणवलं प्रकर्षाने की आपण भजन म्हटलं की विठ्ठल. हो खरंच आहे. पण बंदिशीमध्ये विठ्ठल नाहीये कुठे, नाहीये. क्या बात आहे. बरोबर. किंवा आणखीन सुद्धा अशा काही बंदिशी की ज्याच्यामध्ये थोडे वेगळे ताल की अष्टरूपक एक ताल आहे, त्यात एक बंदिश आहे. मगाशी गायला तो सुनंद ताल त्याच्यामध्ये आहे, 9 मात्रा 11 मात्रा ह्याच्यामधले बंदिशी आहेत. तर असे तालही वेगळे वेगळे हाताळून पाहिलेत. आणि याशिवाय ना काही राग असे आहेत की ज्याच्यामध्ये एक एक 2-2च बंदिशी आहेत. की जसं आता तुम्ही नंद जर म्हटला तर गुंडूबारे संयाच आहे, किंवा ललिता गौरी म्हटली तर प्रीतम संया हेच आहे. तर या रागांमध्येही मला वाटलं की वेगळ्या बंदिशी काही असाव्यात. आणि आणखीन काय होतं की समजा आता ललिता गौरी आहे तर त्याच्यामध्ये प्रीतमसंया लोकांनी जयपूर घराण्याच्या पद्धतीत ऐकलेलं असतं. तर मी जर ते माझ्या किराणा घराण्याच्या पद्धतीत गायला लागलो आणि त्यात मी सरगम केली आणि काय केलं तर ते लोकांना आवडत नाही, कारण लोकांनी ते त्या पद्धतीने ऐकलेलं असतं. तर मग म्हणून मला जर तो राग म्हणायचा तर मग माझ्या पद्धतीची बंदिश पाहिजे. लक्षात माझ्या गायकीला सूट होणारी बंदिश, म्हणून मग मी त्या गोष्टी केल्या. आणि आणखीन म्हणजे आता किराणा घराण्यामध्ये पण म्हणजे आता काही ठराविक ताल ठराविक राग गायले जात होते पूर्वापार, तर मग तोही विस्तार आपण जरा वाढवावा असंही वाटलं की म्हणजे काही राग जे गायले जात नाहीत की आता कामो छायानट गौड सारंग हे तसे तुलनेने कमी गायले जातात. तर मग मला ते माझ्या पद्धतीत जर गायचे झाले किराण्याच्या तर मग माझ्याकडे बंदिश हवी. तर म्हणून मग मी त्यात सुद्धा बंदिशी काही केल्या, असाही विचार त्याच्या मागे. पण मग आतापर्यंत किती बंदिशी झाल्या तुझ्या? साधारण 300-350 झाल्या आहेत बंदिशी. अरे एवढ्या, बाप रे. आणि त्या पुस्तक रूपामध्येही करतोय आणि त्याचं एक पुस्तक साधारण येईल या वर्षामध्येच असं आहे. बरं. पण मग ते पण पुस्तक तुझं कुठे अवेलेबल असणार आहे? तेही असं ऑनलाईन सगळ्यांसाठी अवेलेबल करायचं असं विचार आहे. पण मग त्या लिहिलेल्या नोटेशन्स तर त्याच्यात असतीलच पुस्तकात. बरोबर. तर तू त्याच्याबरोबर पण रेकॉर्डिंग आता जसं उल्लेख केला तसं देणार आहे? बरोबर. त्याच्याबरोबरही मी ऑडिओ देणार आहे. तर आता आजकाल एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्याच गायकांच्या समोर आहे की आता CD बंद झाल्या आणि मग द्यायचं कसं रेकॉर्डिंग आपण त्यांच्याकडे. तर एक नवीन पद्धत आणली आहे की त्याचा QR कोड डेव्हलप करायचा. ते ऑडिओ रेकॉर्डिंग आपण एका स्टोअरवरती म्हणजे सेव्ह करायचं आणि त्याचा QR कोड द्यायचा आणि QR कोडच्या माध्यमातून ते उपलब्ध करायचं. अच्छा, म्हणजे आता मला हे लक्षात आलं, जो माणूस पुस्तक विकत घेईल आपल्याकडून त्यालाच ते फक्त बरोबर अवेलेबल. अरे काय सुंदर तुझा विचार आहे रे खरंच. म्हणजे हा मला असं वाटतं खरंच सगळ्यांनी अनुकरण याचं करण्यासारखं आहे की नाहीतर हल्ली काय होतं की युट्यूबवर टाकलं की ते सगळ्यांच्यासाठी उपलब्ध होऊन जातं. बरोबर. म्हणजे नाही. आणि थोडंसं असं आहे की
सगळंच मटेरियल जर लोकांना तुम्ही असंच देऊन टाकलं तर कधी कधी ते त्याची किंमतही राहत नाही, असंही नाही ती होतं. पण एक गोष्ट आहे की त्याची किंमत राहत नाही आणि दुसरी गोष्ट की ती उपलब्ध करण्यासाठी म्हणजे तुला रेकॉर्डिंग करण्यासाठी त्याच्यासाठी पण आजकाल चांगला खर्च हो, असतो. नाही हा फार मोठा प्रश्न आहे, फार मोठा प्रश्न आहे. कारण काय आहे की शास्त्रोक्त संगीत जे आहे ते तितकं कमर्शियल नाही. नाही. की शास्त्रोक्त संगीतामध्ये म्हणजे आता तुमचं फिल्म म्युझिक असेल किंवा लाईट म्युझिकचे प्रोजेक्ट असतील तर त्याला कोणीतरी स्पॉन्सरर असतात, प्रोड्युसर असतात. क्लासिकल म्युझिकमध्ये असं काहीच नाही की म्हणजे आपल्याला जर ते करायचं झालं तर मग स्वतःच तुम्ही पैसे घाला आणि स्वतःच तुम्ही करा. तर हे सगळं खूप चॅलेंजिंग आहे आणि क्लासिकल म्युझिशियन्सनी एकत्र येऊन याच्यासाठी काहीतरी करायला हवं. खरंच असं मला खूप वाटतं. म्हणजे म्हणून मला आता ते इतकं छान वाटलं की त्याच्यातनं म्हणजे कमीत कमी आपण जेवढा त्याच्यात पैसा इन्व्हेस्ट करतो आहोत तेवढा तरी त्याच्यातनं मिळायला पाहिजे. मिळायलाच बरोबर. पाहिजे. आणि मला असं नेहमी त्यामुळे वाटतं की आजकालचे जे शास्त्रीय संगीताचे कलाकार आहेत त्यांचं जे लाईफ आहे ते जास्त चॅलेंजिंग आहे. कारण म्हणजे ड्यू रिस्पेक्ट टू ऑल एल्डर्स, म्हणजे मोठे लोक ते महानच होते सगळे, त्याबद्दल प्रश्न नाहीये, पण त्यांच्या हातामध्ये आकाशवाणीसारखं एक फार मोठं माध्यम उपलब्ध होतं. की समजा मी आता या नवीन बंदिशी केल्या तर पूर्वीच्या काळामध्ये कुमार गंधर्व होते, जितेंद्र अभिषेकी होते की त्यांनी नवीन बंदिश केली किंवा नवीन राग केला तर तो प्रस्तुत करायला त्यांच्याकडे एक मंच होता. बरोबर आहे. आणि त्यांनी जर असा एखादा नवीन राग जर त्यांनी गायला रेडिओवरती तर नंतर लोक त्याच्यावर चर्चा करायचे, त्यांच्या त्यांना त्यानिमित्ताने लोक गायला बोलवायचे की अरे हा नवीन राग तुम्ही सादर करा. आता आज आम्ही नवीन राग केला, नवीन बंदिश केली तर आम्ही तो गायचा कुठे, आम्ही तो सादर कुठे करायचा? कारण तुम्ही पाहता की जे प्रस्थापित सर्कल आहे संगीताचं, शास्त्रोक्त संगीताचं, तिथेही ठराविक कलाकारच दिसतात. म्हणजे नव्या कलाकारांना तिथे एंट्री फार अवघड आहे तिथे त्या ठिकाणी जी आहे ती. त्यामुळे आजचे जे युवा कलाकार आहेत, शास्त्रोक्त संगीत प्रस्तुत करणारे युवा कलाकार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे. तर युवा कलाकार तुमच्या शास्त्रोक्त संगीतामध्ये राहणार, तिथे वळणार. नाहीतर मग हळूहळू सगळेजण सुगम संगीताकडे, सिनेमा संगीताकडे वळतात. कारण इथे मग त्यांना जर तसे रिटर्न नाही मिळाले तर मग ते अवघड होतं सर्वाइव्ह करायला. आणि म्हणूनच मी तुला सांगू का की सोशल मीडिया बरोबर ही जी काही माध्यमं आहेत तर ही त्याच्यासाठी त्या हिशोबाने खूप चांगली आहेत असं मला कधी कधी वाटतं. बरोबर बरोबर की आज तुला एखादी रचना सुचली आणि तू ती टाकली आणि त्या निमित्ताने हजारो लाखो लोकांपर्यंत ती पोहोचू शकते. बरोबर ना. तर त्याच्यामुळे त्या हिशोबाने सोशल मीडिया खूप चांगला आहे. सोशल मीडिया या दृष्टीने नक्कीच चांगला आहे. फक्त मला एक असं वाटतं की आपला जो मेन स्ट्रीम मीडिया आहे, म्हणजे तो टीव्ही असो किंवा जो कोणता आहे मेन स्ट्रीम मीडिया आहे, इव्हन वृत्तपत्र जरी झाली, त्यांनी जरा थोडीशी जागा आम्हाला द्यावी. म्हणजे खरंच आहे की म्हणजे तुमचा दिवसभरातला एक अर्धा तास तुम्ही द्या शास्त्रोक्त संगीताच्या कॉन्सर्टला. म्हणजे तुम्ही एखाद्या लेजंडचं लावा किंवा कुणाचंही लावा. बरोबर. कारण काय होतं असं की आजचे जे ऑडियन्स आहे, जो आजचा युवा पिढीचा ऑडियन्स आहे, त्यांच्या कानावर कुठल्याही माध्यमातून शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत किंवा नॉन फिल्मी म्युझिक, मी असं म्हणेन की नॉन फिल्मीमध्ये सगळंच आलं, गझल आली, भजन आले, सगळंच आलं, हे सगळं त्यांच्या कानावर पडतच नाही, कुठूनही पडत नाही. त्यामुळे त्यांना त्यात इंटरेस्टच वाटत नाही. की म्हणजे आपण जर पाहिलं की आता त्या काळातले जे नॉन फिल्मी गाणारे आर्टिस्ट होते, की जसं तुम्ही अनुप जलोटा घ्या किंवा तुम्ही कोण अजित कडकडेजी घ्या, आता यांनी कुठल्या सिनेमात कधी गायलंय? यांनी गायलंच नाहीये, पण तरी ते लोकांना माहिती आहेत कारण त्यांचं संगीत एक काळ मीडियामध्ये होतं, मीडियामधून त्या लोकांसमोर येत होतं, ते रेडिओच्या माध्यमातून म्हणा, आणि त्यामुळे लोकांना त्यांचं गाण्याची ओळख पटली, त्याचं महत्त्व कळलं आणि लोकांनी त्याला आपलंसं केलं. तर आज फक्त आणि फक्त फिल्म म्युझिकला सगळ्या मीडियामध्ये स्थान आहे. आणि त्यामुळे आता आज झालंय असं की लोकांना फिल्म म्युझिक हेच एक संगीत माहिती आहे आणि ते गाणारे कलाकारच त्यांना मोठे वाटतात. जसं आता आपण बोललो अतिंद्र की फिल्मी म्युझिक हे सगळं मेनस्ट्रीममध्ये आहे. बरोबर. पण मला असं वाटतं की आमचा म्युझिक कहानिया हा जो एक छोटासा उपक्रम आहे, तर तो याच हेतूने आम्ही केलाय की भारतीय अभिजात संगीत आपलं इतकं मोठं आहे, बरोबर, आणि ते अनंत काळपर्यंत असं चालतच राहणार आहे. पण ते करण्यासाठी म्हणून एक छोट्या छोट्या काहीतरी बेबी स्टेप्स जे आमच्याच्याने जे शक्य आहे, नाही अगदीच तर ते आम्ही करतो आहोत की ह्या निमित्ताने वेगवेगळ्या आर्टिस्टला, कलाकारांना आपण इथे बोलावून त्यांची स्टोरी ऐकणं. आणि अवघड काय नाहीये, अवघड सगळ्याच गोष्टी आहेत, पण त्या तू तुझ्या पद्धतीने कशा सोप्या केल्यास हे समजून जर एखादा जरी माणूस त्याच्यातनं इन्स्पायर झाला, बरोबर, तर तिथे आपण जिंकलो ही लढाई असं मला वाटतं. खरंच आहे. आणि म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असतो. बरोबर.
बरं तुमचा जो नाव आहे कार्यक्रमाचं कहाणी याचं त्याच्यावर मला आठवलं एक ना माझं आणखीन एक पुस्तक आहे त्याचं नाव मध्यान्हच्या मैफली असं नाव आहे त्या पुस्तकाचं. या पुस्तकाबद्दल मी पण ऐकलं होतं म्हणजे मी तुला आता विचारणारच होते की काय गोष्ट आहे ती. हा बरोबर. तर त्याच्यामध्ये असं केलंय की बघा संगीताला ना सायकोलॉजिकल आणि सोशिओलॉजिकल पण खूप अस्पेक्ट असतात असं मला वाटतं. आणि त्यामुळे सामान्य लोकांच्या आयुष्यात जेव्हा संगीत येतं ना वेगवेगळ्या रूपांमध्ये तर तेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल घडतो ना तर त्याच्यावर ते पुस्तक आहे आणि त्या खऱ्या सत्यकथा आहेत बरं का त्या. आणि म्हणजे अनेकांच्या आयुष्यामध्ये की म्हणजे काय होतं की गाण्यासारख्या क्षेत्रात आलं की सगळ्यांना असं जरा झपाटण्यासारखं होतं की आपण कुणीतरी खूप मोठे होणार किंवा असंही वाटतं आणि खूप वेळेला त्या सगळ्या प्रवासामध्ये काहीतरी फरफट होते असंही होतं. आणि योग्य चॅनलने जर तुम्ही तिकडे गेला नाहीत तर तुमचे काहीतरी फसगत झाल्यासारखं पण होतं असंही होतं. तर अशा सगळ्या त्याच्यामध्ये आहेत कथा. कोणा प्रसिद्ध कलाकारांच्या नाहीत बरं का सामान्य लोकांच्याच आहेत. आणि सुबोध भावेजींच्या हस्ते त्याचं ओपनिंग प्रकाशन झालं होतं पुस्तकाचं. तर ते एक वेगळं पुस्तक आहे असं मला वाटतं. तुला सुचतात कशा अशा सगळ्या गोष्टी खरंच ऑब्झर्वेशन मी म्हटलं ना. पण मला म्हणजे मग अशी तुझी एकूण पुस्तकं आता किती झालेली आहेत? पुस्तकं ही 2 आहेत किराणा घराण्याचं आणि मध्यान्हच्या मैफली. पण आता मी म्हटलं तसं बंदिशीचं पुस्तक येत आहे आणि किराणा घराण्याच्या पुस्तकाचं भाषांतर येत आहे इंग्लिश मधलं. अरे वा. तर असे 4 टोटल येणार आहेत. क्या बात आहे. आणि ह्याच्याच बरोबर मला असं वाटतं की तू प्रत्यक्ष शिकवतोस पण. हो बरोबर. तर मला असं वाटतं की मी माझ्या गुरूंकडे पाहून पण शिकलो प्रभाताईंकडे की संगीताकडे आपण सर्व दृष्टीने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. की सर्व दृष्टीने म्हणजे संगीताचं प्रत्यक्ष प्रस्तुतीकरण तर सगळ्यात महत्त्वाचं ते असलंच पाहिजे. त्याच्याबरोबर संगीत रचना करणं, संगीताबद्दल लिहिणं वाचणं, संगीताचं ॲनालिसिस करता येणं या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याबरोबरच संगीत शिकवणं म्हणजे एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकणं खरंच आहे. म्हणून मग खरं तर या दृष्टीने शिकवायला सुरुवात केली. मी खूप वर्ष झाली शिकवतोय आणि मी म्हटलं तसं की सुरुवातीला हाच विचार होता की एकदा शिकवणं म्हणजे दोनदा शिकवणं या अँगलने ते शिकवायला सुरुवात केली होती. पण मग हळूहळू मुलं येत गेली, विद्यार्थी विचारत गेले आणि आज आता मी जरी मुंबईत शिकवतो तरी अगदी म्हणजे पुण्याहून, इंदोरहून, सोलापूरहून, कोल्हापूरहून अशी लांबून येणारे विद्यार्थी आहेत. ते येतात, कुठेतरी राहतात, राहून शिकतात, असे अनेक विद्यार्थी आहेत. तर मला असं नेहमी वाटतं की नव्या पिढीमध्ये जसे कलाकार झाले पाहिजेत, रचनाकार झाले पाहिजेत, तसे नव्या पिढीचे गुरु होणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. क्या बात आहे. कारण नव्या पिढीच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घ्यायला गुरु पण नव्या पिढीतले हवेत. खरंच आहे. असं आहे की म्हणजे जर गुरुला कल्पना नसेल की शिष्य कोणत्या हार्डशिप्स मधनं जातोय किंवा आजकालची लाईफस्टाईल कशी आहे किंवा आज त्यांना काय फेस करायचं आहे, हे जर गुरुला कल्पना नसेल तर गुरु आणि शिष्याच्या याच्यामध्ये एक हार्मनी क्रिएट नाही होऊ शकत असं मला वाटतं. जसं आता नुकतंच अलीकडचं उदाहरण आहे की कोरोनाचा काळ आपण सगळ्यांनीच पाहिला आणि त्या काळामध्ये सगळंच बंद झालं होतं. मग अशा काळामध्ये असे गुरु होते की ज्यांना ऑनलाईन वगैरे हे काय वगैरे हे कशाला असे जे गुरु होते ते सगळे आले झूम वरती आणि गुगल मीट वरती. यावंच लागलं ना, यावंच लागलं, ती काळाची गरज होती. बरोबर. तर त्यामुळे अशा ज्या अडचणी असतात त्यावर सुद्धा मात करण्यासाठी आजच्या काळाबरोबर जाणारा, आजच्या काळाची जाण असणारा असा गुरु हवा. की जसं मी म्हटलं तसं की आजचा काळ जो आहे तो असा आहे की तुम्हाला मल्टीटास्किंग व्हावंच लागतं. की तुम्ही जरी ठरवलं की नाही होणार तरी ते चालणार नाहीये. की म्हणजे तुम्ही शास्त्रोक्त संगीत शिकत आहात पण ते शिकत असताना परफॉर्मन्स बरोबर तुम्हाला डिग्री पण घ्यायला हवी, तुम्हाला बाहेरचं शिक्षणही घ्यायला हवं, दुसऱ्या शाखेचंही शिकायला हवं, तुम्हाला थोडंसं कॉम्प्युटर किंवा हे या गोष्टींचंही ज्ञान हवं. आजकालची मुलं तर थोडं म्युझिक मेकिंग, प्रोडक्शन हे पण थोडं शिकतात. तर या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा आपली परंपरा ते चालू ठेवतील, त्यांच्या जवळ राहील असा प्रकारे आपल्याला त्यांना शिकवायला हवं. त्या परंपरेची त्यांना गोडी लागेल, त्यांना त्याची आवड लागेल, या प्रकारे ते शिकवायला हवं. म्हणजे आता आज जर आपण पूर्वीच्या काळासारखं जर केलं की म्हणजे त्या विद्यार्थ्याला एकदमच टाकून बोलायचं किंवा त्या विद्यार्थ्याला एकदमच अपमानित करायचं किंवा त्या विद्यार्थ्याला सांगायचं तू 16 तास रियाज कर, नाही तर तू करूच नको, तू सोडूनच दे, मग तो सोडूनच देणार. तर त्यामुळे त्यांच्या कलानी घेत सुद्धा त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व पटवून देत त्याची गोडी लावत असं ते शिकवायला हवं असं मला वाटतं. आणि आणखीन एकच मुद्दा त्यात मी ॲड करतो की
परंपरा आपल्याला जपायची आहे, परंपरेबरोबर जायचं आहे, पण त्याबरोबरच संगीताचं जे अकॅडमिक्स आहे ते पण आजच्या पिढीला करणं गरजेचं आहे. त्यामुळे संगीताच्या परीक्षा, संगीताचं अकॅडमिक्स आणि त्याबरोबरीने आपलं घराण्याचं गाणं, आपलं परंपरेचं गाणं, या दोन्हीचा मेळ जर तुम्हाला घालता आला तर तुम्ही संगीतामध्ये पूर्ण वेळ काम करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. बरोबर आहे. असं आहे. कारण प्रत्येकच व्यक्ती काही आर्टिस्ट म्हणून घडू अगदी शकत खरंय, नाही. अगदी खरंय. तर त्याच्यामुळे त्याला बाकीच्या पण ह्या अँगलनी पण संगीत जपता येतं. आणि प्रॅक्टिकली पाहायचं झालं तर शास्त्रोक्त संगीतामध्ये तुम्ही फक्त गायक म्हणून काम करणं आज फार कठीण आहे. कारण मी म्हणलं तसं कोणत्याही मीडियामध्ये ते दिसत नाही किंवा कमर्शियल आस्पेक्ट तितका नाहीये. हे तुम्ही मान्य करायला काही कमीपणा नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर अकॅडमिक्स असेल आणि काय तर तुम्ही एखादे त्याला अनुरूप अशी नोकरी करत किंवा तुम्ही क्लास घेत किंवा हे करत असं तुम्ही शास्त्रोक्त संगीत करू शकता. इव्हन तसंच करावं लागतं आणि शेवटी एका ह्याच्यानंतर तुम्हाला आर्थिक पण त्या सगळ्या गोष्टी अगदी खरं. हो, अगदी म्हणजे प्रांजळपणे सांगायचं आता मी सोलापूरहून आलेलो आहे. आमचं मुंबईत कोणीही नव्हतं, तर मग मला इथे राहायचं, तर मला नोकरी करणं हे करणं मला भागच होतं, या गोष्टी करणं जे होतं ते. आणि त्यात काही कमीपणा नव्हता. आणि माझ्या सुदैवाने मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी मला काम करायला मिळालं. मागची अनेक वर्ष मी मुंबई विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून शिकवतोय. तर त्यामुळे सुद्धा मला अनेक विद्यार्थी वेगळे वेगळे शिकवायला मिळाले. की म्हणजे आता जे अनेक तुम्ही रियालिटी शोज मध्ये पाहता, तर म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की आमच्या एकेका बॅच मध्ये 2-2, 3-3 अमक्या सीझनचे विनर वगैरे असे सगळे असतात आमच्याकडे. तर म्हणजे त्यांचा प्रवासही आम्ही जवळून पाहत असतो की ते काय करतात आणि कुठे जातात. आलं की नाही लक्षात? की म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की आता मी शास्त्रोक्त संगीत गातो किंवा तर आता कोणी जर म्हणत असेल की आम्हाला प्रसिद्धी हवी आहे, पैसा हवा आहे म्हणून आम्ही तिकडे जातो, तर म्हणजे तिथलंही वातावरण मला काही असं फार एक्साइटिंग असं दिसत नाही. की म्हणजे काय की कार्यक्रम नुसते करायचे, तर मग ते आपण कुठे कार्यक्रम करतो, कुणासमोर गातो, कोणत्या प्रसंगी गातो, यालाही खूप महत्व आहे. आलं की नाही लक्षात? की मी शास्त्रोक्त संगीत गात असेन आणि माझ्या कार्यक्रमाला समजा 100च लोक आले असतील, पण ते 100 लोक जर अटेंटिव्हली माझं गाणं ऐकत असतील तर आय एम व्हेरी सॅटिस्फाईड. की म्हणजे मी एखादं नवीन कंपोजिशन केलंय किंवा ऐकलं तर त्यांना माझ्या बंदीचे शब्द ऐकण्यात रस आहे, त्यांना मी ताल कोणत्यात रस आहे, तर मला खूप आनंद आहे. इन्स्टेड की माझ्या कॉन्सर्टला 20,000 लोक आहेत पण ते काहीतरी खात ऐकतायत किंवा ते त्यांचं फोनवर बोलत ऐकताना काही फरक पडत नाही की कोणता गायक गातोय. तर अशा ठिकाणी गाण्यापेक्षा मी म्हणते तसं छोट्याखानी, हा जसा हॉल आहे अशा एखाद्या छोट्याखानी हॉलमध्ये मी गातोय आणि 50 लोक जरी ऐकायला आले पण त्यांना माझं गाणं ऐकण्यात रस आहे, बरोबर आहे, तर मला त्यामध्ये खूप आनंद आहे. क्या बात आहे. बरं, आता हे कळलंय की तू अनेक बाबतीत संगीताशी तेवढा जोडलेला आहेस प्रत्येक अँगलने. बरोबर. मग आता सगळ्यात तुला पुरस्कार तर मिळायलाच पाहिजेत. तर काय काय आतापर्यंत पुरस्कार मिळाले आहेत? हो, म्हणजे मला खूप छान सांगावं वाटतं म्हणजे की भारत सरकारची जी विशेष गुणवत्ता स्कॉलरशिप असते, स्कॉलरशिप टू द आउटस्टँडिंग यंग आर्टिस्ट, ती मला मिळाली होती. आणि शिवाय वसंतराव देशपांडेंच्या नावाची मिळाली होती स्कॉलरशिप. दादर माटुंगा कल्चर आपल्या मुंबईचं, त्यांनी मला सलग 2 वर्ष स्कॉलरशिप दिली होती. तर अशा मोठ्या स्कॉलरशिप्स मिळाल्या होत्या. आणि पुरस्कारांमध्ये याच वर्षी मिळालेला मोठा पुरस्कार म्हणजे बालगंधर्व सन्मान यावर्षी मला मिळालेला आहे. आणि त्याबरोबरच कला साधना पुरस्कार मिळालेला आहे. दिल्लीचा अल्लाउद्दीन खान साहेबांच्या नावाचा पुरस्कार मिळालेला आहे. द रा बेंद्रे म्हणून एक मोठे कवी होते, कन्नड कवी, तर त्यांच्या नावाने जे प्रतिभावंत काम करतात आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये असा पुरस्कार दिला जातो. तर तो कर्नाटक सरकारकडनं दिला जातो, तर तोही मला मिळाला होता. आणि असे अनेक आहेत पुरस्कार जे आहेत. आणि मला असं वाटतं की पुरस्कार म्हणजे आणखी जबाबदारी, पुढे आणखीन चालण्यासाठी दिलेली एक पाठीवरची थाप की बाबा तुम्ही बरोबर रस्त्यावर आहात पण आणखीन पुढे जायचंय असं सांगणारे आहेत असं मला वाटतं. क्या बात आहे. आणि साहजिक आता एवढे पुरस्कार आहेत आणि तर आतापर्यंत कुठल्या म्हणजे तुला आठवत आहेत की ही मैफिल माझ्या खूप आठवणीत राहिलेली आहे असे तू कुठे कार्यक्रम आतापर्यंत झाले आहेत? मला एक पहिलं मोठं सांगायचं म्हणजे मला मोठा जो पहिल्यांदा मिळाला होता तो की कुंदगोळला गंगूबाई हनगल सवाई गंधर्व महोत्सव करायचा. तर तिथे मला अगदी म्हणजे मी नुकताच बाहेर पडलो होतो, त्यांनी बोलवलं होतं गायला. आणि गंगूबाई समोर बसल्या होत्या, बसून त्यांनी सगळं ऐकलं. आणि कार्यक्रम झाल्यावर पण त्यांनी खूप आशीर्वाद दिले होते, शाबासकी दिली होती, तो एक मोठा. आणि लंडनला गेलो होतो, तर तिथे महाराष्ट्र मंडळामध्ये, तिथल्या विद्यापीठामध्ये असं 2-3 ठिकाणी करायला मिळालं होतं. आणि खूप छान रिस्पॉन्स दिला होता लोकांनी, तो झाला. NCPA मुंबईचा तो एक मोठा समारोह होता.
आता नुकतंच यावर्षीच मध्य प्रदेश सांस्कृतिक संचालनालयाने बरं. भातखंडे समारोह आयोजित केला होता बरं. आणि भारतातनं निवडून कलाकार बोलवले होते, तर तिथेही मला करायला मिळालं होतं. क्या बात आहे. आपले पु ल देशपांडे जेव्हा गेले होते तेव्हा त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनाला पुलोत्सव पुण्यात झाला होता बरं. आणि तिथेही असं निवडक लोकांना बोलवलं होतं आणि तो एक मला खूप मोठा सन्मान वाटतो. क्या बात. प्रभाताईंना भीमसेन जोशींच्या नावाचा पुरस्कार, भारतरत्न भीमसेन जोशी पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा मिळाला होता. तर प्रभाताईंचा शिष्य म्हणून मला तिथे गायला बोलवलं होतं आणि मी गायलं होतं. ताई स्वतः समोर होत्या, जसराजजी होते आणि अशा मोठ्या लोकांसमोर मला किती गायला छान मिळालं असतं ना की आपले खूपच, गुरु आपल्या खूपच. समोर बसून खरंच खरंच गाणं ऐकतायत आणि ती खरंच, जबाबदारी खरंच. खूप मोठी असते. खरंच खरंच खरंच. आणि प्रभाताईंबरोबर मी आता सवाई गंधर्व समारोहात त्या मागची भीमसेनजी जसे आजारी झाले त्या समारोप करतात पुण्याच्या सवाई गंधर्वाचा, तर जितकी वर्ष त्या समारोप करतात ती सगळी वर्ष मला त्यांच्याबरोबर स्टेजवर बसायला मिळालं. क्या बात हा त्यांचाही आशीर्वाद आहे, किराणा घराण्याचा आशीर्वाद आहे असं मला वाटतं. एक छोटीशी आठवण आहे खूप छान की मला भीमसेनजींच्या नावाची स्कॉलरशिप मिळाली होती आणि मी पुण्याला त्यावेळेला गेलो होतो, भीमसेनजी सवाईच्या वेळेला येणार होते म्हणून. तर मी त्यांना तिथे भेटून सांगितलं होतं की मला तुमच्या नावाची स्कॉलरशिप मिळाली आहे. तर त्यांनी मला त्यांच्या जवळ बसवून घेतलं, पाठीवर हात ठेवला आणि खूप रियाज कर आणि सब अच्छा होने वाला है, सब अच्छा ही होगा, असे शब्द होते त्यांचे. आणि त्यांचा तो हात मला पाठीवरचा अजून मला आठवतो आणि मी त्यांच्या जवळ बसूनच तो कार्यक्रम मी सगळा हे केला होता. तसंच गिरिजा देवीजी सुद्धा की बनारसला गेलो होतो ठुमरी उत्सवामध्ये, तर तिथं त्या उपस्थित होत्या आणि त्यांनी पण खूप छान आशीर्वाद दिला होता. तर असा मोठ्यांचा काही छान सहवास मिळाला आहे, त्यांचा आशीर्वाद मिळाला आहे. क्या बात आहे. तर तू आता मध्ये आपल्याला बोलताना आता एक उल्लेख केलास की तुला उर्दू किंवा अशा सगळ्या कवितांची आवड आहे. तर तू क्लासिकलच्या बंदिशींच्या शिवाय काय रचना बऱ्याच केल्या आहेस असं मी ऐकलंय. हो हो हो. म्हणजे तू एक लक्षात ठेव, माझं सगळं लक्ष आहे तुझ्याकडे. क्लासिकल म्युझिक तर आपलं मुख्य आहेच आहे, पण त्याच्याबरोबर उपशास्त्रीय, ठुमरी, दादरा हे पण मला सगळं खूप आवडतं. आणि त्याबरोबरच मी तुम्हाला मगाशी म्हणलं तसं की माझं कवितांवर खूप प्रेम आहे, तर त्यामुळे चांगले कविता पण ऐकूया का? हो जरूर जरूर जरूर. कारण काय बघ, मी तुला सांगते, लिस्ट सांगते की मला काय काय आता ऐकायचं. एक कविता ऐकायची, एखादी गझल ऐकायची, कारण उर्दू गझल हा माझा फेवरेट सब्जेक्ट. तुम्ही खूप छान गाताही त्या. बघ मी आवडली तर मी लगेच शिकणार तुझ्याकडून. तर एक उर्दू गझल पण ऐकायची आणि एखादा अभंग किंवा अशी काहीतरी एखादी रचना. जरूर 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 जरूर. म्हणजे बकेट लिस्ट 3ची आहे. हो हो बरोबर बरोबर. कवितांमध्ये ना माझी एक राधारपण म्हणून कविता आहे, तर ती इतकी व्हायरल झाली होती आणि सगळीकडे व्हॉट्सअपवर इकडे तिकडे. आणि लोक आजकाल तुम्हाला माहिती आहे की बरेच जण खालचं कवीचं नाव काढून टाकतात आणि व्हायरल करतात. तर ती माझ्याकडे झाली होती, एक फार छान कविता आहे असं म्हणलं हा ही माझीच कविता आहे. आणि अनेक लोक ती कार्यक्रमांमध्ये वगैरे वाचतात. राधारपण ती खूप मोठी आहे कविता. एक कविता माझी संगीतावरचीच आहे की गीत व्हावे एक ऐसे अंतरेला स्पर्शणारे, नाद बिंदू वेचताना अनंताशी पोचणारे, या जीवाच्या घालमेली त्या जीवाला सांगणारे, दुःख वेदनांतुनी फुलुनी विश्वसारे गंधणारे. अशी एक कविता आहे आणि ती आहे, त्याला अजून अंतर आहेत थोडे. तर ही पण एक कविता आहे. तर अशा बऱ्याच कविता पण लिहिल्या आहेत. कधीतरी जर सहज झालं तर करीन कधीतरी, बघूया. म्हणजे तुझा तो फंडा फार आवडला, पुस्तक QR कोड. आणि कविता म्हणजे मी म्हणलं तसं मला काही कवी व्हायचंय किंवा असं काही माझे हे नाही, मला आवडतं खूप, म्हणून मी त्या माझ्या आनंदासाठी मी त्या केलेल्या आहेत. आणि मी म्हणलं तसं माझं इतकं प्रेम आहे कवितांवरती की म्हणजे माझ्या फोनमध्ये इकडे ती सतत स्क्रीनशॉट काढलेले असतात, हे केलेलं असतं. आणि प्रवासात किंवा कुठे असं जाताना छान अशी काहीतरी कॉफी घ्यायची किंवा हे करायचं आणि सगळ्या कविता वाचत. बायकोचं नाव कविता वगैरे नाही नाही, माझी बायको प्रिया. आणि तिला गाण्यात इंटरेस्ट आहे. हो, प्रिया खूप चांगली गाते आणि तिचा आवाज फार छान क्वालिटीचा आवाज आहे. आमची मिळून केलेली काही गाणी आहेत आणि तिच्यासाठी पण मी केलेली काही गाणी आहेत. आणि ते पण आमचं एक गीत आहे जय जय वंदे मातरम म्हणून, ते युट्यूबवर मिळेल तुम्हाला. तर त्याचा आपले पंतप्रधान मोदीजींनी उल्लेख केला होता मन की बात मध्ये, हे गीत चांगलं आहे असं. तर असं सगळं आहे ते. आणि प्रियासाठी म्हणून पण काही गाणी खास मी केली आहेत. ती जवळ जेव्हा तू प्रेमात पडला होतास तेव्हा विशेष केली होतीस की काय? लवकरच ती येतील आपल्या सगळ्यांच्या समोर. क्या बात आहे. पण मग ती तू युट्यूब वरतीच करणार आहेस? हो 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 हो, साधारण युट्यूब किंवा कोणत्या कॅसेट कंपन्या आजकाल असतील तर त्या. मी मगाशी जो मुद्दा म्हणला तो इथे पण आहे परत, की नॉन फिल्मी म्युझिशियन्स जे आहेत त्यांच्यासाठी फार अवघड दिवस आहेत. जे
फिल्मी म्युझिशियन्स आहेत त्यांना प्रोड्युसर्स असतात. नॉन फिल्मी म्युझिशियन्स जे तर गझल गाणारे आहेत, हो, हो. भजन गाणारे आहेत, गीत गाणारे आहेत, तर अशाने प्रोड्युसर्स नसतात. तर जे आता ब्रॉडकास्टमध्ये ऐकत असतील प्रोड्युसर्स, नाही आपण मिळून आवाहन करू की खरंच अशा क्रिएटिव्ह हो. कामासाठी जर कोणाला बरोबर, इच्छा असेल बरोबर. स्पॉन्सरशिप बरोबर, देण्याची बरोबर, तर बरोबर. तुम्ही नक्की म्हणजे जरूर पुढे संपर्क आपण यावं. करू शकतो. हो, आणि एक कार्यक्रम सुद्धा असा करायचा की म्हणजे काही कवींच्या ज्या अतिशय कल्ट पोएम्स म्हणून प्रसिद्ध आहेत की म्हणजे फार प्रसिद्ध, जसं इंदिरा संतांची पत्र लिहीपणा आहे, हो, हो. कुसुमाग्रजांची कणा आहे, हो, हो. तर अशा कवितांनाही चाल देऊन त्याचाही कार्यक्रम करायचा करायचं आहे. असं खूप मनात आहे. नक्की. शुभम भवतु, लवकर पूर्ण हो. Yes, yes, yes. आणि माझ्या बकेट लिस्ट आता. हो बरोबर. मी उल्लेख केला ती इंदिरा संतांची कविता थोडीशी ऐकवतो हो, तुम्हाला. हो. फार छान शब्द आहेत त्याचे आणि त्या अर्थानुसार ते करण्याचा प्रयत्न केलाय. ती रचना तुझीच आहे. आणि हो, रचना माझीच आहे. पत्र लिही पण नको पाठवू, शाई मधुनी काजळ गहिरे, वा. लिपिरेषांच्या जाळी मधुनी नको पाठवू, हसू कोवळे हा हा हा. पत्र लिही पण. वा वा वा. अशी एक आहे ती कविता. आणि एक अलीकडेच मी जे रेकॉर्ड केलं होतं ते यूट्यूबवरती आहे, भाग्यवंत असं त्या कवितेचंच नाव आहे. आपले प्रख्यात कवी रमण रणदिवे त्यांची बर ती बर रचना बर. आहे. अरे वा. ज्याच्या गळ्यात गाणे तो भाग्यवंत आहे. क्या बात है. गातो म्हणून मीही अजूनी जिवंत आहे. क्या बात है. ज्याच्या गळ्यात गाणे हा हा हा. तो भाग्यवंत आहे. क्या बात है. इतके छान शब्द आहेत त्या गाण्याचे. पुढेही ते याच अर्थाचं गाणं आहा. आहे. तर हे मी रेकॉर्ड केलंय, आहे युट्यूबवरती हे गाणं. नक्की नक्की ऐकीन मी. आणि आणि गझल? उर्दूमध्ये एक आहे. हा. कैसे कह दूं कि मुलाकात नहीं होती है, रोज मिलते हैं मगर बात नहीं होती है, कैसे कह दूं. क्या बात है. ही पण केली आहेस रेकॉर्ड. हो, ही केली आहे. बर बर. ही एक आहे. तर अशा वेगळ्या वेगळ्या जॉनर्सला हाताळण्याचा प्रयत्न असतो, करण्याचा बात एक आहे. प्रयत्न असतो. खूपच छान. आणि मला असं वाटतं अतिंद्रशी आपण कितीही गप्पा केल्या तरी मला असं वाटतं नवीन नवीन काहीतरी आणखी मिळतच राहील. एक माझा जो साधा विचार आहे तो असा की आपण आपल्या नजरेतून संगीताकडे पाहावं, वा. असं मला वाटतं. की आपल्या गुरूंचं संगीत आपल्याकडे आहे आणि गुरूंचे उपकारही आहेत, त्यांनी शिकवले म्हणूनच आपण करू शकतो. त्यामुळे ते शिरसावंदे आहेतच, गुरु आहेत ते. पण मला असं वाटतं की आपण आपल्या नजरेने आपल्याला काही पाहता येतं का, आपल्याला काही बांधता येतं का, हा विचार करायला हवा. की संगीत जे आहे की कलाकार हा शब्दच मला वाटतं की जो कलेला आकार देतो. क्या बात तर आहे. आपण आपल्या कलेला आपला आकार देण्याचा प्रयत्न देण्याचा करावा, प्रयत्न करावा. असं मला मला असं वाटतं. वाटतं की आपण जे म्हणतो ना की गुरु आपल्याला काय देतो तर गुरु आपल्याला नजर देतो. अगदी खरंय. आणि अगदी मला असं खरंय. वाटतं प्रभाताईंचं जसं जे असं केवढ्या त्या Creative आहेत. क्रिएटिव्ह बरोबर. आहेत प्रश्नच आणि नाही. किती म्हणजे त्यांचा पण अभ्यास केवढा दांडगा हो, आहे. काहीच म्हणजे प्रश्न आपण कितीही बोललो तरी आपण खूप छोटे कमीच आहोत पडू त्या आपण. ह्याच्यामध्ये. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तर त्याच्यामुळे तुला ही नजर मिळाली असं मला अगदी आता खरंय. तुझ्या सगळ्या बोलण्यामध्ये अगदी खरंय, प्रकर्षाने अगदी खरंय. प्रभाताईंची जी नजर आहे ना ती अशी जाणवते. आणि मला असं वाटतं की माझं शिष्यत्व सार्थक होईल जर मला माझं काही सांगता आलं.
क्या बात आहे. खरंच आहे. आणि त्या अर्थाने खरंच तू असं एक परिपूर्ण कलाकार म्हणून तयार होतोयस. अजूनही तुला खूप पुढे काही अगदी, गोष्टी अगदी. घडायच्या हो, आहेत नक्कीच, हातातनं. नक्कीच. तर तेव्हा आणि हाच मला नेमका हेतू आम्हाला या म्युझिक कहाणीमधनं बरोबर, मांडायचा आहे की बरोबर, बरोबर. एखादा कलाकार घडत असताना ची जी काही मोठी प्रक्रिया आहे बरोबर तर ती रसिकांच्या समोर जावी. बरोबर, आणि बरोबर. तू करत असलेला विचार म्हणजे आपण बरोबर. पूर्ण वेळ म्युझिकच करतो. हो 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 बरोबर. तर ते म्युझिक कसं असतं की आपलं दिवस रात्र उषा पायथ्याशी सगळीकडे तेच असतं. खरंच आहे, खरंच आहे. तर ते जगत असताना ते करत असताना तू आनंदी पण आहेस आणि ते बरोबर. करण्यात तुला आणखी नवीन नवीन अगदी, त्याची अगदी. दालनं तुझ्या समोर उघडत जात अगदी आहेत खरं आणि आहे, तेवढा अगदी तुझा आनंद पण वाढतोय अगदी खरं आहे. आणि तू तो आनंद वाटतोयस पण. अगदी खरं आहे, म्हणजे अगदी तुझ्या खरं आहे. शिष्यांना जेव्हा हे दिसतंय हो. एक आयडियल तू स्वतःच त्याच्यातनं तयार करतोयस की हे करून पण आनंद मिळू शकतोय आणि मिळतोय. बरोबर. नाही आणि तेच मला वाटतं की कलाकार जो आहे कुठलाही तो संवेदनशील हवा. म्हणजे त्याची संवेदनशीलता आयुष्याबद्दलही हवी, स्वतःच्या सुद्धा, दुसऱ्यांच्या सुद्धा. बरोबर आहे. आणि त्याला सौंदर्य दृष्टीने सगळ्या गोष्टी पाहता आल्या पाहिजेत. बरोबर. की म्हणजे एखादं झाड जरी फुललंय किंवा एखादा दिवा जरी लागलाय तरी त्याला त्यात दिसलं पाहिजे सौंदर्य. खरंच आहे. तर हे जे आहे सौंदर्य विचार जो आहे तर तो असं सगळीकडनं येतो असं मला वाटतं. की म्हणजे मी असं म्हणलं की मला काही कोणाशी माझा संबंध नाही, मी असं गाणंच म्हणत बसेन तर तुमचं गाणं सुंदर होईल असं नाहीये. बरोबर आहे. तुम्हाला जर ते आयुष्य अनुभवता आलं, तुम्हाला नाती अनुभवता आली, तुम्हाला निसर्ग अनुभवता आला, तुम्ही कसं अनुभवता त्या गोष्टींना ते तुमच्या गाण्यातून ते एक्सप्रेशन बाहेर येतं असं मला वाटतं. खरंच आहे. आणि ते न कळत होतं सगळं. हो, की म्हणजे ठरवून तुम्ही जर करायला जाल तर ते नाही होणार. नाही. न कळतच होतं ते. इतकं छान वाटतंय की तू तुझ्या शिष्यांना पण त्याच पद्धतीने घडवतो आहेस बरोबर. किंवा तो विचार त्यांच्यामध्ये तू पेरतो आहेस आणि आपण म्हणतो जे पेराल तसंच उगवेल. हो. तर त्याच्यामुळे तुझ्याकडून नक्कीच छान काहीतरी त्यांच्याकडून उगवणार आहे. तर मला आता तू असं सांग की भावी अजून तुझ्या काही आता अशा काही गोष्टी आहेत का ठरलेल्या? हो म्हणजे एक तर कलाकार म्हणून अधिकाधिक प्रगल्भ होणं, चांगलं होणं हा तर भाग आहेच. त्यामुळे आपला रियाज आणखीन चांगला व्हावा, आणखीन आपण त्यात बुडून जावं असं तर वाटतंच, ते तर आहेच आहे. पण त्याबरोबर मी म्हणलं तसं की हे जे सगळे प्रयोग आहेत रचनांचे, हेही सगळे प्रयोग मला करायचे आहेत. जशा मी बंदिशी केल्या आहेत तसंच मला वाटतं की ज्या गझला, जे अभंग अजून झाले नाही आहेत तर अशांवरती आणखीन प्रयोग करावा, आणखीन ते करून पाहावं. त्याचबरोबर एखादं संगीत नाटक किंवा सिनेमा असं पण काहीतरी कंपोज करायला मिळावं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि ते वेगळ्या प्रकारे काहीतरी मी करीन असं मला वाटतं. की चाह वहा राहा, नक्की तुला असा मार्ग नक्की सापडेल. बरोबर बरोबर. आणि आणखीन एक मला असं वाटतं की म्हणजे फिल्म म्युझिकच्या बाबतीत सुद्धा की म्हणजे त्या क्षेत्रातही थोडं काही काम करायला मिळावं अशी खूप इच्छा आहे. आणि कंपोजर म्हणून, गायक म्हणून आहे की खूप वेळेला मला असं दिसतं की ठराविक कॉर्ड प्रोग्रेशन जे असतं तेच वापरलं जातंय असं मला कधी कधी वाटतं. की म्हणजे काही मायनर नोट्स आहेत, मेजर नोट्स आहेत की म्हणजे या की जसं अलीकडची अनेक गाणी तुम्ही ऐकून बघा, त्यात कुठेही तुम्हाला तीव्र मध्यम मिळणार नाही मिळत. सगळीकडे तुम्हाला मेजरच मिळतील. तुम्हाला कॉर्ड्स ज्या आहेत त्या फार तर कोमलगाव मिळतो तिथपर्यंत जातात, पण त्याच्या पुढे जात नाही तसं. तर असं काही वापरून पाहिलं तर कसं वाटेल? आपल्या संगीतातल्या श्रुती जर वापरून पाहिल्या तर कशा वाटतील? जर म्हणजे फिल्म म्युझिकच्या दृष्टीने जर त्या वापरल्या तर कसं वाटेल? किंवा असे काही जे प्रयोग आहेत ते थोडे करून पाहावेत. आणि आणखीन एक म्हणजे की आता फ्युजन म्युझिक सुद्धा जे असतं तर त्यामध्ये आपण खूप वेळेला पाहतो की फ्युजन म्हणजे काय केलं जातं तर आजकाल जे दिसतं ते शास्त्रोक्त गायक त्यांच्या पद्धतीने गातात आणि त्यांच्याबरोबर फक्त पियानो वाजतो किंवा असं काही. तर तसं न करता आपल्याला जर असा काही मेळ घालता आला की त्यांच्या ज्या सिनर्जीज आहेत किंवा त्यांच्याकडच्या ज्या काय म्हणतात त्याला सेट केलेले जे त्यांच्याकडचे पॅटर्न्स आहेत त्याच्याबरोबर आपले काही राग संवाद साधतात असं मला वाटतं. की जसं एक प्रसिद्ध बघा ती हे आहे, मला आता एक्झॅक्टली त्याचं नाव नाही सांगता येणार, काय ते आठवत नाही मला, इतकं मोझार्टचं आहे काय ते हे जर तुम्ही पाहिलं ऑब्झर्व करून तर हे कुठेतरी चंद्रकंस रागाच्या जवळ जातं. बरं. तर असे काहीतरी मेळ घालून जर काही वेगळं तयार करता आलं आपल्याला की म्हणजे इतकं सुपरफिशियल न करता की म्हणजे नुसतं मला काय याद पिया की याद ते मी म्हणतो, माझ्याबरोबर एक तबल्याच्या ऐवजी ड्रम वाजतोय आणि पेटीच्या ऐवजी सिंथ वाजतोय. तर एवढं सुपरफिशियल फ्युजन न करता असं काहीतरी खूप डीप जाऊन काहीतरी करावं
असं मला खूप वाटतं. पण अर्थात त्याच्यासाठी तसे लोकही सोबत हवेत, ज्यांना इंटरेस्ट आहे अशा गोष्टींमध्ये, हो, असे लोक सोबत हवेत, असंही आहे. आणि आपलं जे लोकसंगीत आहे हो, हो. तर त्याच्यामधले पण अनेक घटक आहेत असे की जे एक्सप्लोर नाही केले तितके अजून आपण. अच्छा. तर असे आहे, तर तेही मला वाटतं आणखीन आणता येऊ शकतात बरेचसे. हो. तर असे प्रयोग करून मेनस्ट्रीम संगीत जे आहे की जे सामान्य लोकांपर्यंत पण जातं, तर असं मला करायला मिळावं अशी खूप इच्छा आहे. तर बघूया आता कशा कशा संधी मिळतात. इच्छा तर खूप Yes. असतात. आणि आम्ही आहोत तुझ्या बरोबर. तुला जर काही आमची मदत लागली जरूर, तर जरूर. आम्ही नक्की तुझ्या ते सोबत म्हटलंय ना, आहोत. हजारो ख्वाहिशे ऐसी हा. की हर ख्वाहिश पे दम निकले. क्या बात आहे, खरंच आहे. तसं आहे. आणि तुला काय वाटतं की म्हणजे ह्या आजकालच्या काळाप्रमाणे हे असे पॉडकास्ट होणं किंवा असे संवाद कलाकारांशी हो. म्हणजे दोन कलाकारांनी बसून आज आता आपण हो, इथे संवाद हो. साधतोय, बरोबर, तर बरोबर. ह्याची तुला अशी गरज वाटते का? नाही, खूप गरज आहे, खूपच गरज आहे. आणि मी म्हटलं तसं की ती प्रक्रिया एकतर समोर येते की म्हणजे कोण काय विचार करतंय हे समोर येतं. त्याच्यामुळे जे शिकणारे असतात त्यांना मार्गदर्शन मिळतं. आणि आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी आपण जसं बोललो तसं की अभिजात संगीताबद्दल फार कुठे काही दिसत नाही घडताना. कुणी त्याच्याबद्दल बोलत नाहीये, कुणी त्याच्याबद्दल लिहित नाहीये. असं चित्र सगळीकडे दिसतंय. आणि जे चॅनलवरती किंवा जिथे कुठे दिसतात ज्या गोष्टी, त्याचं स्वरूप इतकं उथळ झालंय की ज्या गोष्टीला TRP मिळतो ती गोष्ट करायची, हो. असं झालेलं आहे. की म्हणजे आता आणि तीच गोष्ट सगळ्यात चांगली. बरोबर बरोबर. आणि मग आता जर एखादे कोणते बुजुर्ग गायक असतील की ते जर एखादी रेअर कोणती गोष्ट गात असतील तर त्याला TRP नाही म्हणून तुम्ही दाखवणारच नाही. किंवा त्याला TRP नाही म्हणून आता वीणेसारखं वाद्य हो. किंवा ते संथ वाजतं, मग ते घालवून टाकायचं, आपण सोडून द्यायचं. मग ते एक भाग आपला जातो ना पूर्ण आपल्या परंपरेचा. किंवा आता मी नेहमी म्हणतो की आता आजकाल तुम्ही पाहत असाल की सोशल मीडिया आल्यापासून लाईक्स, कमेंट्स या सगळ्या गोष्टींसाठी धावपळ सुरू आहे. की म्हणजे कसे लाईक्स मिळतील आणि कशा कमेंट्स मिळतील. आणि मग झालंय असं की त्या कमेंट्स आणि लाईक्स मिळायला मग काहीही करायचं, हो. असं झालंय. की म्हणजे आता एखादं गाणं जर असं असेल की ज्याच्यामध्ये अभद्र चाळे केले असतील किंवा शिव्या दिल्या असतील किंवा काही डबल मिनिंग असेल तर त्याला जास्त लाईक्स मिळतात. मग म्हणून मग तेच करायचं. मग जे चांगलं आहे मग ते आणायचं कसं लोकांच्या समोर. आणि जी युवा पिढी आहे, तुम्ही त्यांचा विचार करा की ते त्यांच्या हातात सतत फोन असतो आणि त्यांच्यासमोर हेच कायम येतं. मग त्यांना जे चांगलं आहे ते आवडणारच नाहीये. आपल्याकडे एक फार छान शब्द आहे, उच्च अभिरुची. उच्च अभिरुची म्हणजे काय की चांगल्या गोष्टीने तुमचं रंजन होणं हा एक खूप चांगला वेगळा भाग आहे. म्हणजे तुम्ही पाहत असाल आजकाल युट्यूबवर वगैरे अनेकदा ते प्रँक्सचे व्हिडिओ येतात. म्हणजे काय, कोणीतरी धपकन पडलं तर खूप आनंद होतो, खूप हसतात. म्हणजे तो कॅमेरा ठेवलेला असतो आणि लोक कसे पडतात ते पाहत असतात. अरे तो माणूस पडलाय, त्याला जाऊन उठवायकडे तुम्ही लक्ष देणार आहात का तो पडल्यावर हसणार ह्याच्याकडे लक्ष देणार आहात? म्हणजे ही हीन अभिरुची झाली. आलं की नाही लक्षात? की म्हणजे तुमची अभिरुची खाली खाली चालली आहे. की म्हणजे कोणाचा तरी अपमान झाला किंवा कोणीतरी, तर तुम्हाला फक्त आनंद होतो. म्हणजे हे किती वाईट आहे ना, हे किती वाईट आहे. की म्हणजे तुम्हाला काहीतरी चांगलं बघून त्याच्यापासून आनंद झाला पाहिजे. तसंच संगीताचं आहे की चांगले सूर, चांगला ताल, चांगली लय, चांगलं ह्याचा अर्थ जे क्रिएटिव्ह आहे किंवा ज्याच्यातून एक काहीतरी सांगीतिक मूल्य काहीतरी निर्माण होत आहे, त्याला आपण चांगलं म्हणू. तर असं काहीतरी घडणारं तुम्ही त्याच्यापासून आनंद घेता तुम्हाला आला पाहिजे. बरोबर हे आहे. बरोबर आहे की नाही? तुम्हाला वाटतंय की नाही? तुम्ही पण खूप छान कलाकार आहात. नाही, म्हणूनच तुम्हालाही म्हटलं की वाटतंय ते की मला नाही? इतकं छान वाटतंय की हो ना, हो जे माझ्या मनात आहे आणि जे बरोबर. आपण रोज जगतोय बरोबर, त्या बरोबर. गोष्टी तू इतक्या सहज आणि इतक्या बरोबर, छान बरोबर, शब्दात तू बरोबर, म्हणतोय, त्याच्यामुळे मला नाही, खरंच आणि खूप छान कुठेतरी वाटतंय. असं वाटतं कधी कधी की जे चांगले कलाकार आहेत ना, किंवा ते कधी कधी म्हणजे ते फ्रस्ट्रेट असं नाही म्हणता येणार, ते नाउमेद होतात कधी कधी. की म्हणजे जर समजा एखादा कलाकार आहे ज्यांनी खूप छान सुरांचा रियाज केलाय, त्यांनी खूप छान गाण्याचा रियाज केलाय, किंवा एखादा गझल गाणार आहे त्यांनी अर्थावरती, भावनेवरती त्यातल्या खूप काम केलेलं आहे, पण त्याला ऑडियन्सच नाही आहे. तर मग तो कलाकार काय करतो, तो हळूहळू तो कोशात जातो, तो त्याच्या घरात गायला लागतो, तो बाहेर गाणं म्हणजे तो हळूहळू डिमोटिवेट होतो. बरोबर. आणि मोटिवेट कोण होतं की जे मी म्हणलं तसं की असे कोणीतरी चाळे करतात, कोणीतरी स्कूटरवर बसून गातं किंवा कोणीतरी असे, ह्यांना 1 कोटी लाईक्स, आणि जो कोणी चांगलं काहीतरी गाणार आहे त्याला 10-15 लाईक्स. म्हणजे जे ऑडियन्स आहे, मी म्हटलं तसं की त्यांची पण उच्च अभिरुची त्यांच्यामध्ये कशी निर्माण होईल.
म्हणजे शाळेच्या स्तरापासून म्हणा किंवा या सगळ्या बेसिकमध्ये जाऊन ना या गोष्टींवरती काम झालं काम पाहिजे. झालं तर आपल्या ज्या सगळ्या फक्त संगीतच नाही सगळ्या कला आपल्या टिकणार आहेत. टिकणार की जसं आपलं नृत्यही आहे की ते म्हणजे ते इतकं परम सुंदर. मी नेहमी म्हटलं तसं की असा एक हाताची अशी मुवमेंट केली की ते इंद्रधनुष्य आलंय असं वाटलं पाहिजे. हो असंही ती हाताची मुवमेंट पाहिजे म्हणजे ती स्लो हवी ना. हो ती स्लो तुम्ही त्या एस्थेटिकली केली तर तसं वाटणार आहे. बरोबर आहे. बरोबर आहे की नाही. पण आताच्या फास्ट याच्यामध्ये म्हणजे ती सर्कसच की म्हणजे उलटे म्हणजे तो डान्स नाहीच ती सर्कस असते. बरोबर आहे की नाही. मग पण त्यामुळे आता ठीक आहे म्हणजे आता तरी पण म्हणूनच मी म्हटलं ना की ही जबाबदारी जी आम्ही खारीसारखी उचललेली आहे बरोबर बरोबर की प्रत्येक एखाद्या गुणी कलाकाराला इथे बोलवायचं, त्याच्याशी बरोबर. चर्चा करायची, त्याचे खरंय. विचार जाणून घ्यायचे खरंय, खरंय. आणि ते विचार आपण रसिकांच्या समोर समोर किंवा आणायचे. बरोबर, नवीन बरोबर. विद्यार्थ्यांच्या समोर म्हणूनच असे पॉडकास्ट महत्वाचे की यामधून लोकांना एक गायडन्स मिळतो की काय चांगलं आहे, काय कुठे तुम्ही गेलं पाहिजे, काय तुम्ही ऐकलं पाहिजे. बरोबर आहे. तर त्याच्याच प्रपंचासाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा अगदी. घाट घालतो. तेव्हा रसिक हो, आज आपण डॉक्टर अतींद्र सरवडीकर यांच्याशी इतक्या मस्त गप्पा मारल्यात आणि अतींद्र खूप खूप धन्यवाद तू आलास आणि इतक्या छान छान गप्पा मारल्यास आणि इतक्या छान रचना तू ऐकवल्यास. आणि ह्याच नोटवरती आपण इथे थांबूया आणि हा नेहमीसारखाच हा आमचा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा आणि परत भेटूया आपण. जरूर. थँक्यू. थँक्यू.